ओमज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानञ्जनशलाकया चक्षुर्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यो मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदामयं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपसाग्रजातं सगणरघुनान्वितां तां सजीवं साद्वेदं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्ण करुणा सिन्धु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमोस्तुते। तप्त कांच गौरांगी राधे वृंदावनेश्वरी कृष्ण भानुसुते देवी प्रणमामि हरि प्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्यश्च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। श्री प्रभुपाद की जय। श्रीमद् भगवद गीता की जय। श्री सद्गुरुदेव की जय। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैता गदाधरा श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। नमः विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमद्भक्तिवेदान्तस्वामी नामिनी नमस्ते सरस्वतीदेवी गौरवाणी प्रचारिणी निर्विशेषशून्यवादी अशब्ददेशतारिणी जय श्री कृष्ण चैतन्या प्रभु नित्यानंदा श्री अद्वैतागदाधरा श्रीवासादि गौरभक्तवृंद। हरे कृष्णा कृष्णा हरे हरे, राम हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे। हरे कृष्णा सर्वांना पुन्हा एकदा स्वागत आहे इस्कॉन श्री श्री राधा गोविंद मंदिर फुलाई मंगळूर अध्यक्ष नामनिष्ठादास प्रभू यांनी या ऑनलाइन भगवत गीताचा अध्ययन वर्ग सुरू केला आहे। हे इस्कॉन श्री श्री राधा गोविंद मंदिरचे अर्च विग्रह श्री श्री राधा गोविंद यांना मी माझा गणपत साष्टांग प्रणाम करतो। हे इस्कॉनचे संस्थापक आचार्य तुम्हाला सगळ्यांना आज माहितच असेल ग्रुपवरती ही शेअर केला गेला असेल। तर आज आपला इस्कॉनचा स्थापना दिवस आहे। 1966 साली मध्ये इस्कॉनची स्थापना झाली होती। तर असे सुशीला प्रभुपाद यांनी आम्हाला हे मार्गदर्शन करतात इस्कॉन भगवद्गीता आपल्याला दिली यांना माझा साष्टांग दंडवत प्रणाम। तर आपण काल काय अभ्यास केला त्याच्यामध्ये आपण लवकर देख बघूया। तर काल आपण 7व्या अध्यायाचा अभ्यास केला ज्ञान विज्ञान योग परमार्थाचे ज्ञान। तर भगवंताने अर्जुनाला सांगितलं की आणखीन त्या दोन त्याच्या जे भावनावरती जे पर्णिपूर्ण निस्संदेह ते कसे जाणू शकतात त्याच्यावरती त्यांनी ज्ञान दिले। ते ज्ञान कुठलं होतं तर प्रत्यक्ष ज्ञान आणि दिव्य ज्ञान। तर इथे भगवंत तिसऱ्या श्लोकामध्ये आपल्याला सांगायचं हेच प्रयत्न केलेला की सहस्त्रवादी मनुष्यापैकी कुठला एकच तो त्यांचं जे तत्व आहे तो जाणू शकतो।
नंतर आपले जे शरीर आहे ते तीन प्रकाराचे असते. ते एक स्थूल शरीर जे पृथ्वी पाणी अग्नि वायू आणि आकाशची बनलेली आहे, आणि नंतर जे सूक्ष्म शरीर आहे ते मन बुद्धी जे अहंकार आहे, आणि त्याच्या पलीकडे एक आपलं तिसरा शरीर आहे जो जिथे आत्मा असतो. तर त्याच्या पलीकडे आणखी त्यांची भगवंताची एक पराशक्ती आहे जी प्रत्येक जीवाचा समाविष्ट होतो, आणि जो कनिष्ठ जीव असतो हे सर्व प्रकृतीचा उपभोग करतो. आपण 84 लक्ष योनी आहे, त्याच्यातले आपण एक मनुष्यही आहे. तर इथे भगवंतानी हे सांगायचं आपल्याला प्रयत्न केलेला की सर्व सृष्टीचे उद्गम जे आहे ते कोण आहे, तर ते भगवान कृष्ण आहे. त्यांचं जेव्हा विस्तरण होतं महातत्व ज्याला आपण कारणोदक्षाय विष्णू म्हणतात, नंतर तिकडनं सृष्टीचे भौतिक सृष्टीची निर्मिती होते, तर ते कोण करतात, ते गर्भोदक्षाय विष्णू. कारण जे काही या जगामध्ये होतं ते गर्भामुळे होतं, म्हणून त्याला गर्भोदक्षाय विष्णू म्हणतात. नंतर प्रत्येक जीवामध्ये तुम्ही खाली जे चित्र आहे तिथे आपण बघू शकता, जे अनेक भौतिक सृष्टी जिथे निर्माता कोण आहे, तर ते गर्भोदक्षाय विष्णू. आणि प्रत्येक जीवामध्ये एक आत्मा म्हणून स्थित आहे, त्याला आपण शिरोदक्षाय विष्णू असं ते भगवंत आपल्याला सांगितलेलं आहे. नंतर ते पाणीचे रस आहे, चंद्राचे सूर्याचे प्रकाश आहे, आणि ओंकारामध्ये ते मंत्र आहे. आणि हे कुठे कुठे ते असतात त्याच्यावरती आपण त्याचाही आता काल आपण अभ्यास केलो. परंतु मनुष्य जो आहे तो जेव्हा जन्माला येतो त्याला त्रिगुणी माया जी आहे सत्व रज आणि तमोगुणी ते त्याला बांधून ठेवते. पण हे सर्व जी माया आहे त्याला कोण त्याच्यावरती नियंत्रण कोण ठेवतो, तर हे कृष्ण भगवंत आहे. आणि जो कोण जो त्रिगुणी मायाने मोहित असतो तो त्या भगवंताचं जे स्वरूप आहे त्याला जाणू शकत नाही, असंही आपल्याला काल आपण अभ्यास केला. नंतर जो जो तीन जो माया शक्तीमध्ये जो भगवंताला शरणेला जातो तो भगवान त्याला सहजपणे त्याच्या शाश्वत धाम गोलका वृंदामध्ये घेऊन जातात, हेही आपण काल अभ्यास केलो. आणि चार लोक जे लोक असतात जे भगवंताला शरणेला जात नाही त्यांचाही आपण अभ्यास केला. त्यात अत्यंत मूर्ख दुष्ट नराधम आणि ज्यांचे ज्ञानामुळे नष्ट झालेले असे असुर नास्तिक प्रवृत्ती जे करतात ते भगवंताला शरणेला जात नाही. आणि आणि चार लोक जे असते ज्यांना जे भगवंताच्या शरणेला जात ते कुठले असतात, तर आर्थिक ज्यांना पैसे धन संपत्ती घर हे सर्व पाहिजे, अर्थार्थी अर्थार्थी म्हणजे जे दुःखामध्ये सापडलेले असतात, कुठेतरी त्यांना त्रास झालेला आहे ते त्याला आर्थी म्हणतात. अर्थार्थी म्हणते ज्यांच्या ज्यांना ज्यांच्या ज्यांना पैसे धन संपत्ती वगैरे पाहिजे ते अर्थार्थी असतात. जिज्ञासू ज्यांना सर्व विचारायचं असतं हे काय ते काय आहे हे कुठून आलं ते कुठून आलं हे जिज्ञासू असतात. आणि ज्यांना ज्ञान घ्यायचं ते ज्ञानी असतात. आणि आपण 7 वेगवेगळ्या उदाहरणे त्याचं आपण घेतलं होतं इथे, गजेंद्र मोक्ष, नंतर द्रौपदी, सुखदेव महाराज, परीक्षित महाराज, ध्रुव महाराज, सुग्रीव आणि नैमिषारण्य ऋषीचे वेगवेगळे आपण उदाहरण काल बघितले. तर जो भगवंताचा शुद्ध भक्त असतो तो त्याला भगवंत प्रिय आहे आणि भगवंतालाही तो प्रिय असतो. आणि अनेक अनेक जन्मानंतर त्याला वास्तविक ज्ञान होते, तोच असे सर्व गोष्टीच्या कारण परमकारण असतं जाणू शकतो नाही तो त्यांना. आणि तो कारण तो कोण असतो, अत्यंत दुर्लभ असतो. आणि जे लोक ज्या देवी देवतांची पूजा करतात त्याचप्रमाणे त्यांना फळ मिळते. आणि हे सर्व फळांचे कारण कोण आहे, तर ते स्वतः आहे, कारण ते सर्व गोष्टीचे नियंत्रक आहे, तर सर्व कारणाचे कारण आहे. आणि शेवटच्या श्लोकामध्ये भगवंतांनी काय सांगितलं की मृत्यू समय सुद्धा मला मला जाणू शकतात. तर आपण असं बघितलं की काही लोक असतात जे आपल्याला कसं जगायचं ते आपल्याला शिकवतात, पण भगवद्गीता एकच पुस्तक आहे जे आपल्याला मृत्यू कसं करायचं, मृत्यू जेव्हा आपण आपल्याला मृत्यू येतो तेव्हा आपण कसं जगायचं ते आपल्याला शिकवतात. ते आर्ट ऑफ डाईंग ज्याला म्हणतात ते आता आपण आज अभ्यास करूया.
तर आपला 8वा अध्याय, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग परमत्वाची प्राप्ती। इस्कॉन श्री श्री राधा गोविंद मंदिर याचे आर्च विग्रह श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग दंडवत प्रणाम। इस्कॉनचे संस्थापक आचार्य श्रीला प्रभुपाद यांनी साष्टांग दंडवत प्रणाम। इस्कॉनचे पुलाई मंगलोरचे अध्यक्ष नामदेश दास प्रभू यांनाही माझा साष्टांग दंडवत। अनेक कृष्ण भक्त जे अरित सेवा करतात गेल्या 3 वर्षापासून त्यांनाही माझा सादर प्रणाम। मराठीचे आमचे मनीषा माताजी, अन्वया माताजी, पूजा माताजी, ललिता माताजी, मुक्ता माताजी माझा सादर प्रणाम। हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण प्रभुजी। 8.1 अर्जुनाने विचारले, हे भगवंत, हे परम पुरुष, ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म काय आहेत, हे भौतिक सृष्टी काय आहे आणि देवता कोण आहेत, कृपया मला समजावून सांगा. 8.2 हे मधुसूदन, यज्ञाचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समयी तुम्हाला कसे जाणू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी। तर इथे अर्जुनाने भगवंताला 8 प्रश्न विचारलेले आहेत। तर पहिला त्यांचा प्रश्न काय आहे की ब्रह्म म्हणजे काय आहे, नंतर दुसरा प्रश्न त्याने विचारला की आत्मा म्हणजे काय, तिसरा सकाम कर्म काय, भौतिक सृष्टी काय आहे, देवता कोण आहे, हे त्यांना समजायचं आहे। इथे भगवंताने अर्जुनाने मधुसूदन असा त्यांना विचार, मधुसूदन मधुसूदन म्हणजे एका मधु नावाचा एका असुर होता आणि भगवंत श्रीकृष्णाने त्याचा वध केलेला आहे। तर इथे अर्जुनाच्या मनामध्ये काही संशय असतात, त्यांना काही प्रश्न असतात। तर इथे अर्जुन त्यांना मधुसूदन म्हणून हाक मारतो, कारण जेव्हा जसं त्यांनी एक असुरचा वध केलेला, तसंच त्या अर्जुनाच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहे त्यांचाही ते निराकरण करणार आहे, त्यांचं समाधान करणार आहे। म्हणून आणखीन त्यांनी आणखीन 3 प्रश्न विचारतात, अधिपती कोण आहे आणि देहामध्ये तो कसा निवास करतो आणि भक्तीमध्ये युक्त झालेल्या मृत्यू समयी तुम्हाला कसे जाणू शकतात, हे अर्जुनाचे 8 प्रश्न आहे। आता भगवंत त्याच्यावरती काय उत्तर देतात हे आता आपण पुढे अभ्यास करूया। अरे हरे कृष्ण। 7.1 वाचायचंय. हो माताजी, फक्त एक वाचा मी, नंतर मी तुझ्याबद्दल। अच्छा, प्रश्न. ब्रह्म आत्मा जीवन अविन उत्तर आहे, जीवन अविनाशी आणि जिवंत अस्तित्व. प्रश्न. अध्यात्म शरीराचा नियंत्रक, जीवाचा नित्य स्वभाव, कर्म काळ फलदायी क्रियाकलाप, भौतिक शरीराकडे नेणारी क्रिया, अधिभूत म्हणजे मटेरियल मॅनिफेक्शन म्हणजे भौतिक निसर्ग, अधिदैव सर्वोच्च देवता, विराट रूप ज्यामध्ये सर्व देवदेवतांचा समावेश आहे, अधियज्ञ त्यागाचा आनंद देणारा परमात्मा आणि अधियज्ञ कुठे राहतो, तर सर्वांच्या हृदयात. मृत्यूच्या वेळी कृष्णाचे स्मरण कसे करावे, आयुष्यभर स्मरणाचा सराव करावा. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माता। तर इथे जे अर्जुनाने जे 8 प्रश्न मांडले होते त्याच्यावरती आता भगवंतांनी त्याला उत्तर दिलेले। तर पहिला प्रश्न काय होता, ब्रह्मा म्हणजे काय, म्हणजे ब्रह्म इथे आत्मा म्हणून इथे सांगितलेलं आहे। तर आत्मा कुठे असतो, तो आपला जेव्हा आपल्या शरीरामध्ये एक आत्मा जेव्हा आपण प्रवेश करतो, जेव्हा शिरोदक्षाय विष्णू जेव्हा आपल्या शरीरामध्ये हृदयात स्थिर जातो, तेव्हा आपल्यामध्ये एक जीव असतो। आणि आत्माचं आपण दुसऱ्या अध्यायामध्ये बघितलं, जेव्हा कृष्णाने करुणा जेव्हा दाखवली आपल्या गुरुजी आपला द्रोणाचार्य गुरु आहे, नंतर आपला भीष्मदेव त्याला जेव्हा तेव्हा करुणा आली, तेव्हा भगवंतांनी त्याला हे सांगितलं होतं की तू शरीराचा वध करतो, आत्माचा वध करत नाही। तर इथेच भगवंतांनी हेच सांगण्याचा प्रयत्न, जीव हे अविनाशी जिवंत अस्तित्व आहे, तर आत्मा जो आहे आपल्या शरीरामध्ये त्याला केव्हा कधी आपण ब्रह्मही म्हणतात, असं भगवंतांनी त्याला उत्तर दिलं। तर नंतर दुसरं अध्यात्म शरीराचा नियंत्रक, तर जीवाचा नित्य स्वभाव, जीव म्हणजे इथे आत्मा, आत्माचा स्वभाव तो आध्यात्मिक आहे, पण कुठेतरी आपण जेव्हा त्रिगुणी मायामध्ये बांधलेलो जातो तेव्हा आपलं जे आपण आपण जे भीत कर्म करतात तिथे आपण बांधून पडतात। जसं मी तुला तुम्हाला सांगितलं की आपले 3 शरीर असते, स्थूल शरीर आहे, सूक्ष्म शरीर आणि त्याच्या पलीकडे जो 3रा शरीर आहे जो जे आत्मा आहे त्याच्यावरती आपण कधी लक्ष ठेवत नाही। तर आत्माचा जो आत्मा काय आहे, तर ते आध्यात्मिक आहे। नंतर कर्म, त्याच्यात
काम फलदायी क्रिया आहे, तर भौतिक शरीराकडे नेणारी क्रिया आहे. भौतिक शरीर म्हणजे जे आपल्या शरीरामध्ये जे पंचतत्व आहे, जे काय आपण कर्म करतात, कांड करतात, कृती करतात, तर हे सगळं गोष्टी आपल्याला भौतिक शरीराकडे घेऊन जातात. पण जेव्हा आपण कर्मयोग करतात, निष्काम कर्म करतात, तेव्हा ते आपल्याला भगवंताचं जे भौतिक जे त्यांचं जे गोलक वृंद आहे ते तिथे घेऊन जातात. नंतर अधिभूत कोण आहे, तर हे जे भौतिकचं निसर्ग आहे त्याला अधिभूत म्हणतात. हे वेगवेगळ्या झाडा पाना नंतर फुलं आहे, हे सर्व काय आहे, ते भौतिक निसर्ग आहे. तर अधिदेव म्हणजे कोण आहे, तर ते विराट स्वरूप ज्यामध्ये सर्व देवतांचा समावेश होतात. भगवंतानी वेगवेगळ्या देवाची निर्मिती केली आहे. जसं आपण अभ्यास केला तर जे तीन देव आपण जे प्रमुख म्हणू शकतात, त्याच्यात लक्ष्मी देवी आहे, नंतर शिव भगवान आहे, नंतर सरस्वती, त्यांची वेगवेगळी उपासना करते. हे कोण आहे, तर त्यांचे हे सर्व विस्तार आहे आणि ते सर्व या अधिदेवामध्ये समाविष्ट होतं. इथे सूर्य आणि चंद्राचाही समाविष्ट होतं. तर अधियज्ञ म्हणजे त्यागाचा आनंद घेणारा. तर आपण शांतीसूत्र जेव्हा बघितलं तेव्हा आपण हे अभ्यास केला की आपण जेव्हा जे काय आपण त्याग करून भगवंताला जर समर्पण करतो तर आपण त्याला त्यावेळी आपल्याला शांती मिळणार. म्हणून अधियज्ञ म्हणजे कोण आहे, तर तो परमात्मा आहे, कारण हे सर्व काय आहे ते परमात्म्याने दिलेलं आहे. तर अधियज्ञ कुठे राहतो, तर इथेच हे स्पष्ट पण केलेलं आहे, ते परमात्मा. परमात्मा म्हणजे शिरोधक्षाय विष्णू, तो कुठे राहतो, तर आपल्या सर्वांचा हृदयात राहतो. आणि मृत्यूवेळी कृष्णाचे स्मरण कसे करावे, तर आयुषभर स्मरणाचा सराव करावा. जसं आपण कालही मी तुम्हाला एक उदाहरण दिलं होतं, जेव्हा आपण 10वी के 12वीची जेव्हा परीक्षा असतात, तेव्हा जे काय आपण पूर्ण वर्ष जे काय आपण स्मरण केलेले असतात, तेच जेव्हा परीक्षा जेव्हा आणि परीक्षा वेळी आपल्याला ते आपण स्मरण करू शकतात. तसंच जर आपण नेहमी रोजच आपण जर भगवंताचंच नामस्मरण केलं, तर त्यावेळी आपण आपले जेव्हा मृत्यू होणार तेव्हा आपण हे भगवंताचं नाम घेऊ शकत. कारण जेव्हा आपलं जे मृत्यू जे ज्यावेळी होतात तेव्हा आपल्या गळ्यामध्ये कफ वगैरे होऊन जात, तर आपण काही बोलू शकत नाही. नंतर आपली जी मनस्थिती आहे तेही एकदम विस्कळीत असतात, कारण आपल्याला भय असतो. जेव्हा आपल्या शरीरामध्ये जीव जो आपण ज्याला आत्मा म्हणतो तो जेव्हा निघतो, तेव्हा एका 100 जे विषयी असतात ते जेव्हा डंस मारतात इथे आपल्याला पीडा होते. काही लोकांना तिथे तुम्ही बघितलं असतात, त्यांना लघवी आणि संडासे होऊन जातात, एवढा तो भयंकर अवस्था असते जेव्हा आपला जीव जातो, जेव्हा आत्मा आपल्या शरीराहून निघून जातो. तर जर आपण जर नेहमी जर भगवंताचं स्मरण केलं तर आपण ज्यावेळी मृत्यू येतो तेव्हा आपण आपल्याला हे काही लागणार नाही, असं इथे भगवंत आपल्याला हे प्रश्न जे अर्जुनने केला त्याच्यावरती त्याने उत्तर देऊन आपल्याला हे सांगायचा प्रयत्न केलेला. आता आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण माधव. हरे कृष्ण, अलका माताजी वाचा। हरे कृष्ण, हरे कृष्ण माताजी, आपण हे अभ्यासच केलेलं आहे, फक्त हे आठ वाचत. पॉइंट तीन श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्यांच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात। जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात। हरे कृष्ण, हरे कृष्ण माताजी, तर आपण हे दुसऱ्या अध्यायामध्ये जेव्हा करुणावरती भगवंताने अर्जुनाला जेव्हा उत्तर दिया त्याच हे सांगितलं होतं की आत्मा जो है तो काय एका एका गर्भामध्ये प्रवेश करतो, त्याच्या नंतर तो जेव्हा जन्माला येतो तेव्हा बाल अवस्था, तरुण अवस्था असतात, वयस्क होतो, जेव्हा शरीर त्याचं जीर्ण होतं तेव्हा आत्मा निघून जातो. आत्माचा स्वभाव काय असतो, तो आध्यात्मिक आहे, तो शरीराच्या वेगवेगळ्या स्थितीहून तो जातो, पण तो कुठेतरी त्याचा वध होत नाही, असं आपल्याला ब्रह्म म्हणजे काय त्याच्यावरती भगवंताने सांगायचा प्रयत्न केलेला आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण, 8.4 हे देह भूतांवर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात। चंद्र सूर्यासारख्या देवदेवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराचे विराट रूपाला अधिदेव असे म्हणतात आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने पुरुषोत्तम भगवान वास करतो
आणि मलाच अधियज्ञ यज्ञाचा अधिष्ठाता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, असे इथे भगवान हेच सांगायचा आपल्याला प्रयत्न केला. जेव्हा ते अर्जुनाचे 8 प्रश्न मांडले होते, ते देहभूतावर निरंतर परिवर्तित असणारा भौतिक प्रकृती अधिभूत असतात. इथे आपल्याला एक उदाहरण सांगलेले, तर सर्वंट असतो त्याला तो त्याचा परिवर्तन कसं होतं, ते त्या फुलपाखरू असं होतात. आणि इथे भगवंताने हेच सांगायचं, भगवंताचे जे तोडे आहे ते सूर्य आणि चंद्रासारखे असे आहे, तिथे तेज आहे असं या श्लोकामध्ये आपण समजून घेऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 8.5. अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम् य प्रयान्ति समद्भावम् याति नास्त्यत्र संशयः. हरे कृष्ण. अलका माताजी आवाज येतोय का? हा येतोय. हरे कृष्ण. वाचन माताजी. तो मृत्यू समयी केवळ माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो, तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो, यात मुळी शंका नाही. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. इथे आपण जेव्हा अभ्यास केला तेव्हा शेवटचा जो 8वा प्रश्न होता तेव्हा भगवंता अर्जुनाने जे विचारलं होतं की तो आणि जो मृत्यू समय केवळ माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो, लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होईल, याचा मुळीच शंका नाही. इथे चित्रामध्ये आपण भीष्मदेवाचं उदाहरण दिलेले आहे. तर ज्यावेळी ते मृत्यूशय्यावरती बाणशय्यावरती पडले तिथे, त्यावेळी श्रीकृष्ण भगवान साक्षात कृष्ण भगवान त्यांना दर्शन दिले. आणि तुम्हाला माहित असे की त्यांनी जवळजवळ 15-20 दिवस आपल्या मृत्यूचा वाट बघितलं. कारण जेव्हा आपण दक्षिणा येत असतात तेव्हा आपण आपला जर मृत्यू झाला तर आपण परत हे मृत्यू लोकांमध्ये परत येतात. पण त्यांनी आपला जो देहाचा जो त्याग आहे, कारण त्यांना इच्छा मृत्यूचं वरदान मिळालेलं असतं, तर ते त्यांनी संक्रांती आपण जेव्हा मकर संक्रांती असते उत्तरायण म्हणतात त्या दिवशी त्यांनी आपला देह त्याग केला. आणि जो व्यक्ती त्या काळामध्ये आपला देह त्याग करतो तो इथे परत येत नाही. कारण त्यांनी फार आपलं जे क्षत्रिय म्हणून आपलं जे कार्य होतं ते त्यांनी केलं होतं. आणि ते कृष्णाचे असे त्याने कृष्णाचे शरण घेतले. तर जेव्हा आपण मृत्यूच्या समय आपण ही जर आपण कुठेतरी आपल्या भगवंताचं चित्र भगवंताची आपली जर मूर्ती आपल्या डोळ्यासमोर जर राहिली तर आपण ही त्या भगवंताचा स्वभावाला प्राप्त करू शकतात, त्याच्यात मुळात शंका नाही असं हे या श्लोकामध्ये भगवंत आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हरे कृष्ण माधव. हरे कृष्ण. अहं हनि भूतानि गच्छन्ति हयमाला शेषास्थिरमिच्छन्ति किमाश्चर्यमथा परम. शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरी स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तर इथे आपण महाभारताचा एका कथा बघूया. तुम्हाला सर्वांना माहित असेल की जेव्हा त्यांना एक अज्ञातवास दिला होता तेव्हा ते 5 पांडव आणि त्यांची आई कुंती महाराणी द्रौपदी ते जंगलात फिरत होते. तर एका ठिकाणी त्यांची आईला ताण लागली म्हणून त्यांनी सांगितलं की कुठेतरी इकडनं जवळपास कुठेतरी नदी असेल तर तिकडनं ते तुम्ही मला पाणी घेऊन या. तर पहिला अर्जुन जातो तर तिथे त्यावेळी जे नदी असते त्या प्रत्येक जे भौतिक सृष्टी आहे त्याचे सर्वांची एक वेळ असतात, त्यावेळी यक्ष याचं वेळ असतं. अर्जुन तिथे पाणी भरायला जातो आणि यक्ष म्हणतो की तू माझा उत्तर देतो तरच मी तुला पाणी भराय तू पाणी माझं हे नदीचं घेऊन जाऊ शकतात. अर्जुन त्याला ऐकत नाही, अर्जुन त्याला तिथे मूर्छित करून टाकतो. नंतर त्याच्या पाठीमागे भीम जातो, भीम नंतर नकुल सहदेव हेही जातात पण कोण परत येत नाही. म्हणून तिथे त्यांची आई आणि युधिष्ठिर महाराज काळजी वाटली की असं काय नदीचं जवळच आहे पण अजून काय आले नाही. म्हणून शेवटी ते युधिष्ठिर महाराज तिथे जातात. युधिष्ठिर महाराज ही पाणी घ्यायचा प्रयत्न करतात तेव्हा यक्ष त्यांना म्हणतात की जर तू माझा हे प्रश्नाचं उत्तर दिलं तर तुझे जे 4 भाऊ आहेत जे मूर्छित झाले त्यांना मी परत सजीव करू शकतात. तर हाच प्रश्न भगवान यक्षने विचारलेला. तर जगातला सर्वात अद्भुत गोष्ट म्हणजे काय तेव्हा भगवान युधिष्ठिर महाराजांनी
त्यांना हे उत्तर दिलं आहे की शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरी स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. हीच सर्वातली ही जगातली सर्वात सर्वात अद्भुत गोष्ट आहे, असं त्यांना उत्तर देतात युधिष्ठर महाराज. आणि यक्ष हे सर्व त्याचे जे भाव आहे त्यांना परत जिवंत करतात. तर आपणही जेव्हा आपणही बघतात की असं असे कस सराव केलेला आहे की रोज सकाळी जवळजवळ 7,000 लोक जे रात्री झोपतात ते सकाळी उठतच नाही. तर प्रत्येक क्षणामध्ये शेकडो आणि हजारो प्रत्येक क्षण मृत्यूला भेटतात, पण जे जे ज्यांनी कुठले तरी त्यांची जी तयारी केलेली नाही, ज्यांनी आपलं आयुष्यभर भगवंताचं स्मरण केलं नाही, त्यांना शेवटचीही त्याची सराव येत नाही, असं भगवंताने या श्लोकामध्ये आपल्याला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. हरे कृष्ण महादेव. हरे कृष्ण 8.6 यम यम वापि स्मरण भावं त्यजन्त्यन्त्ये कलेवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. हरे कृष्ण माताजी वाचा. अलका माताजी. हरे कृष्ण. हे कोणते आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तर इथे भगवंतांनी हे सांगायचा प्रयत्न, हे कोणते कोणते म्हणजे कुंतीचा पुत्र आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचं स्मरण करतो त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्त करतो. इथे भरत महाराजचा आपण कथा ऐकूया. आपण 3 अध्यायामध्ये जेव्हा मिथ्याचारी चा आपण जेव्हा उदाहरण बघितलं, तर तुम्हाला आठवण असेल तर तिथे आपण एक साधूचा आपण उदाहरण घेतलं होता. त्याने आपल्या जे शरीराचं जे बाह्य जे वस्त्र आहे त्याचा त्याने त्याग केला, पण कुठेतरी आतमध्ये ज्याची जी इंद्रियाची तृप्तीची जी इच्छा असते ते त्याने त्याग केली नाही, म्हणून त्याला मिथ्याचारी म्हटलेला आहे. तर इथे भरत महाराजला कसा मिथ्याचारी म्हटलेला आहे आणि हे श्लोकावरती आपण काय शिकायचं ते आता आपण अभ्यास करूया. तर जसं तुम्हाला माहित असेल की आपल्या जीवनामध्ये 4 आश्रम आहेत, ज्याला आपण ब्रह्मचारी आश्रम म्हणतात, गृहस्थाश्रम, नंतर वनप्रस्थान आणि शेवटची संन्यास आश्रम म्हणतात. तर जेव्हा भगवान जेव्हा ऋषभ महाराजचे पुत्र हे आपण भरत महाराज आहे, त्यांचे जे 51-50 वर्ष पूर्ण झाले आणि ते वनप्रस्थान आश्रम मध्ये ज्याने प्रवेश केला, त्यावेळी ते इथे तुम्हाला एका नदी दिसते. ते नदी कुठे आहे तर ते नेपाळ जवळ एका गंडकी नदी आहे. तर तिथे ते आपल्या संन्यास वनप्रस्थान आश्रम मध्ये गेले. तिथे ते त्यांचं काम काम काय होतं तर तिथे त्यांना वेगवेगळे यज्ञ करायचं होतं, कारण वनप्रस्थान आश्रम मध्ये यज्ञ करायचं, आपण नामचा स्मरण हे करायचं असतं. तर तुम्ही पहिल्या चित्रामध्ये बघू शकतात, एका वेळाची गोष्ट आहे जेव्हा एका हिंसक जे पशु आहे तो एका हिरणचा पाठीमागे पडतो, त्याला त्याचा शिकार करायचा असेल, पण ही जी हिरण असते त्याला ती गर्भ त्याच्या गर्भामध्ये एक बाळ असतं, ते ती खूप प्रयत्न करे आपला जीव वाचवायचा, पण जेव्हा ती ही नदी जी आहे ती ओढण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्याचा ते प्रसव होऊन जातात आणि एका तो बाळ जन्माला येतो. तिथे त्याचा मृत्यू होऊन जातं हिराणाचा, पण हा जो बाळ आहे तो तिथे नदीमध्ये वाहायला लागतो. म्हणून या भरत महाराज जे आताच या वनप्रस्थानमध्ये आलेले त्यांना त्या बाळावरती आसक्ती, हिराणाचा जो बाळ असतो त्याच्यावरती आसक्ती होते, म्हणून तो ते काय करतात आपल्या जे झोपडी आहे तिथे ते घेऊन येतात. तुम्ही दुसऱ्या चित्रामध्ये बघतात ते यज्ञ करतात पण त्यांचे डोळे कुठे आहेत तर ते हिराणाच्या बाळावरती आहे. ते काय करतात, कुठे जातात, हे काय करतात, ते काय करतात, पाणी पितात, खातात, कुठे गेल्यात. नंतर तिसऱ्या चित्रामध्येही हळूहळू तो जो हिरणचा जो बाळ आहे तो आता मोठा झालेला आहे. मोठा झाल्यावरती काय करतो तो आपल्या जंगलामध्ये निघून जातो. एका वेळेची गोष्ट आहे की एका दिवशी सकाळी भरत महाराजाला तो हिरण जो आहे तो त्याला दिसत नाही, म्हणून ते इथे तिथे शोधायला निघतात आणि कुठेतरी ते वरती एका डोंगरावरती चढून जातात आणि तिथे त्यांचा पाय निसरतो आणि ते पडतात आणि त्यांचा तिथे मृत्यू होतात. तर इथे हे चित्रामध्ये आपण आपल्याला हे समजायचं की जेव्हा त्यांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांनी काय केलं, त्यांनी फक्त हे हिरणाचं स्मरण केलं.
तर दुसऱ्या जन्मामध्ये ते हिरण म्हणून जन्माला आले. पण कुठेतरी जेव्हा हिरण म्हणून जन्माला आले तेव्हा त्यांचा ते एका मंदिराचा जवळ राहत होते. पण खूपच चांगलं काम केलं आणि पुण्य काम केल्या म्हणून त्यांना आपला जो भरतमाराचा जो जन्म होता त्याचा त्याने स्मरण झालं आणि म्हणून त्यांना तो तिसरा जन्म जो झाला त्यांनी ते परत एका राज्य कुटुंबामध्ये झाला आणि तिथे ते जड भरत महाराज असा त्यांचा जीवन असा या आपण श्लोकामध्ये समजून घेऊया. तर ज्यावेळी आपला मृत्यू होतं त्यावेळी जे आपल्यामध्ये जे स्मरण असतं आपल्या आपण ज्या भावाचं स्मरण करतो त्याच भावा निसंदेह आपण प्राप्त करू शकतो. आपण वेगवेगळ्या उदाहरणही बघितलं होतं. तर असं ज्या आपण बघतात की काही लोक असतात ज्यांना एका नेता बनायची खूप इच्छा असते तर जेव्हा त्यांचा मृत्यू होतो त्या त्यांचा दुसरा जन्म काय होतं ते एका कुत्र्याचा जन्म होतो. तर आपण नेहमी बघतो तर आपण जिथे कुठे राहतात तिथे एक कुत्रा असतो त्याच्या आजूबाजूला आणखीन लहान 4-5 कुत्रे असतात तर तो नेता म्हणून तिथे प्रस्थापित होतो. तर ज्या भावाचं आपण स्मरण करतो त्याच भावाचा आपल्या निसंदेह दुसऱ्या जन्मामध्ये प्राप्त होतो असं या श्लोकामध्ये आपण समजून घेऊया. हरे कृष्ण महाराज. 8.7 तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युद्ध च मय्यर्पित मनोर्बुद्धि मामे वैशच्य संशयः. म्हणून अर्जुना तू सदैव माझ्या कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्याच वेळी तुझे विद्याचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निःसंशयपणे माझी प्राप्ती कराल. हरे कृष्ण. हरे कृष्ण माता. तिथे भगवंत हेच सांगायचं आपल्याला परत परत प्रयत्न करतात की तू सदैव माझ्या कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्याच वेळी तू युद्ध कर विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित कर तुझं तुमचे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्या तूही निशंसपणे माझी प्राप्ती कराल. तर भगवंत त्याला दुसऱ्या अध्यायापासून अर्जुनाला सांगायचा प्रयत्न करा त्याने आपल्यालाही सांगायचं हेच प्रयत्न करतात की आपण आता आतापर्यंत फक्त कर्म करत होते पण आपण जेव्हा हे कर्म योग करतात जेव्हा जे काय आपण विहित कर्म आपण जे ज्या कुठल्या तरी आश्रमामध्ये असते जसं आपण तर आपण जेव्हा ब्रह्मचारी आश्रमामध्ये जसं आपण शिक्षण घेतोय तर तेव्हा जेव्हा आपण शाळेमध्ये जातो किंवा कॉलेजमध्ये जातो ते जे काय पण आपण कर्म करतो त्या आपण जेव्हा कृष्णाला समर्पण करतो तेव्हा ते कर्मयोग होऊन जातात. हे जिथे या श्लोकामध्ये भगवंतांनी अर्जुनाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की तू युद्ध कर पण युद्ध करताना जे काय करतो ते तू मला समर्पित कर आणि सदैव तुझा मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर कर आणि त्या केल्यावरती निसंशयपणे तो माझ्या मला प्राप्त करशील असं हे श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णाने अर्जुनला सांगायचा प्रयत्न केला आहे. आणि आपणही या गोष्टीचा समजून घ्यायचा प्रयत्न केला की प्रत्येक दिवस आणि प्रत्येक क्षणी आपण भगवंताच स्मरण करायला पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 8.8 अभ्यास योग युक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानु चिंतयन. हरे कृष्ण. अलका माताजी वाचा. हरे कृष्ण. जो परम पुरुष भगवंताचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून अवचलित असतोय, तो हे पार्थ अर्जुना तो माझ्या पर्यंत नक्की पोहोचतो. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. तर इथे हेच भगवंतांनी परत आपल्याला सांगायचा प्रयत्न केला जो सतत भगवंताचा स्मरण करतो गुंतलेला असतो तो मार्गापासून अवलीच असतो तोही पार्थ माझ्यापर्यंत नक्की पोहोचतो. यावरती आपण एका सुंदर कथा आता आपण ऐकूया. तर इथे तुम्हाला चित्रामध्ये अजामिलाची इथे इथे कथा आहे. अजामिला एका श्रेष्ठ ब्राह्मण कुटुंबामध्ये जन्माला आला होता. तो नेहमी आपले जे काही ब्राह्मणाचे कर्तव्य आहे म्हणजे त्याने रोज यज्ञ पूजा पाठ हे सर्व करायचे असतात ते करत होता. आणि ब्राह्मण त्यावेळी काय असतात
की ते रोज आपल्या जे घराच्या जवळ जे काही जंगल असते तिकडनं ते लाकडं असतात, नाहीतर फूल असतात, पानं असतात, हे सर्व घेऊन यायचं आणि आपल्या घरी यज्ञ पूजा वगैरे करायची. एका वेळेची गोष्ट आहे, ज्यावेळी तो तिथून येत होता, संध्याकाळची वेळ होती, संध्याकाळची पूजा त्याची बाकी होती, तर तिथे कुठे त्याला एक स्त्री आणि पुरुष कुठेतरी हास्य करत होते असं त्याला वाटलं. म्हणून त्याने कुतूहलाने तिका झाडास मागे राहून त्यांनी बघायचा प्रयत्न केला. तर तिथे कुठे बघतो तर एका शूद्र पुरुष आणि एका वेश्या स्त्री रती क्रीडामध्ये रत असतात. पण तो जेव्हा ती वेश्या स्त्रीला बघतो तर ते खूपच सुंदर असते, म्हणून ह्याचं मन अजामिलाचा तो विचलित होऊन जातात की हे एवढी चांगली एवढी सुंदर स्त्री या शूद्रासोबत काय जमत नाही, ही स्त्री तर माझीच पत्नी व्हायला पाहिजे. म्हणून त्याला कुठेतरी त्याचा संशय, त्याला इच्छा जाते, त्याच्यावरती आसक्ती होते. पण तिथून तिकडून तो निघून जातो, पण जोपर्यंत तो घरामध्ये पोचतो तोपर्यंत ती वेश्या स्त्री त्याच्या डोक्यावरतीच असतात. घरी जाऊन आपल्या पत्नीला सांगतो की सकाळ ते संध्याकाळपर्यंत तू खूप काम करते, तू थकून जात असेल तर एक काम करतो, मी तुझ्यासाठी एका कामवाली घेऊन देतो. दुसऱ्या दिवशी तो जातो आणि ती वेश्या स्त्रीला शोधून काढतो आणि त्याला आपल्या घरी लग्न करून घेऊन येतो आणि आपली जी पत्नी आहे आणि आपले जे आई वडील आहे त्यांना घरातून हकलून टाकतो. काळाचं चक्र आहे, काळ ते चालू असतात आणि 25 वर्ष निघून जातात असं त्यांचा लग्न जीवनामध्ये. आणि ते 9 मुलाचा त्याच्या घरी 9 मुलाचा जन्म होतो आणि आता 10व्या वेळी त्याची पत्नी आता जन्म देणार. कुठेतरी त्याचे जे चांगल्या कर्मामुळे त्याने जे काहीतरी पुण्य केलंय ब्राह्मणामुळे, त्याचे जे कृष्ण जे भक्त जे मित्र असतात ते त्यांना सांगतात की जर आता 10वा जर तुला जो बाळ येणार आहे तर जर मुलगा आला तर त्याचं नाव नारायण. तो 10वा मुलगा जेव्हा जन्माला येतो तर अजामिला जसं त्याच्या मित्राने सांगितलं असं तो त्याचं नाव नारायण असं ठेवतात. आणि आता आपल्या जो सगळ्यांचा लहान मुलगा असतो त्याच्यावरती आपलं प्रेम असतं, आपल्या त्याच्यावरती जास्त आसक्ती असते, म्हणून नेहमी आता रोज सकाळ दुपार संध्याकाळी अजामिला फक्त तो नारायण नारायण असं स्मरण करायचं. तो आपला जो पुत्र आहे त्याला हाक मारायचं की नारायण उठला काय नाही, नारायण चहा पिला काय, नारायण नाश्ता केला काय, नारायण आंघोळ केली काय, त्याला जर पाणी पाहिजे असेल काही पाहिजे असेल तर तो नारायणलाच हाक मारायचं की नारायण माझ्यासाठी पाणी घेऊन ये, नारायण माझ्यासाठी काय खायला घेऊन ये, नारायण तू हे काम कर, नारायण हे ते तू काम कर. मरण म्हणजे तो पूर्ण दिवस नारायण नारायण असं करायचं. काळाचं चक्र असतं तो फिरतो आणि आजारीपणा अजामिला येतो आणि आता एकदम मृत्यूची वेळ आली. तर तो आपल्या जेव्हा त्यांना दिसतो की आता आता माझा मृत्यू होणार आहे तेव्हा तो आपल्या जो लहान मुलगा आहे नारायणला तेव्हा जोरात तेव्हा हाक मारतो नारायण नारायण नारायण. तर भगवानचे जे दूत आहे विष्णू दूत आहे त्यांना वाटतं की कुठेतरी कृष्णाचा भक्त आहे त्यांनी मला बोलावलेलं आहे. आणि इथे यमराज त्यांनीही बघितलं की याची मृत्यू वेळ आली आहे तर तेही आपले जे यमदूत आहेत त्यांना पाठवतात. इथे तुम्ही चित्रामध्ये बघू शकता इथे विष्णुदूत आणि यमदूत ह्या दोघांमध्ये भांडण होतात. कारण विष्णुदूत म्हणतात की ह्यानी आमचे जे देव आहेत त्याचं स्मरण केलं आहे म्हणून आम्ही त्याची मदतीला आलो आहे, तर दुसऱ्याकडे हे जे यमराजचे दूत आहे ते म्हणतात की नाही ह्याची मृत्यूची वेळ आली आहे, यांनी आमचे जे देव आहे त्यांनी आम्हाला सांगितलं याला तुम्ही घेऊन या. इथे दोघांमध्ये भांडण होतात आणि शेवटची जे यमदूत आहे ते तिकडनं निघून जातात आणि ज्याने विष्णूचं स्मरण केल्यामुळे विष्णुदूत त्यांना हे नवीन आत्मा म्हणून त्यांना जन्म देतात. आणि तो इथे आपण बघू शकता ते परत ब्राह्मण म्हणून त्याचं जे विहित काम आहे तो करतो आणि गोलका वृंदामध्ये जातो. तर या आपल्या श्लोक आणि या कथामध्ये आपण थोडं समजून घ्यायचं की आपण जर नेहमी आपल्या भगवंताचं स्मरण केलं तर जर आपल्या जेव्हा मृत्यू येतो तेव्हाही आपण त्याचं स्मरण केलं तर आपल्याला
गोलकवृंदामध्ये घेऊन जाऊ जातात असं या आपण कथामध्ये समजून घेऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण अलका माताजी वाचा. हरे कृष्ण. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ पुरातन नियता अणुपेक्षाही सूक्ष्म सर्व गोष्टीचे पालन करता सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपामध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. हरे कृष्णा. हरे कृष्ण माता. ते इथे आपण भगवंताचा आपण चित्र बघतात. ते मनुष्याने परमपुरुष म्हणजे कृष्ण भगवंताचे सर्व जे सर्वज्ञ आहे, ज्यांना सर्व गोष्टीचे ज्ञान आहे, ते पुरातन आहे. कारण ते आपल्यापेक्षा पण पुरातन आहे. त्यांना त्यांचा आपला जो भविष्य भूत आहे वर्तमान हे सर्व माहिती आहे. ते नियंत्र आहे. कारण आपण बघितलं की जेव्हा ते विष्णूचा विस्तार होतो तेव्हा ते सर्व ते गोष्टीचे नियंत्रण आहे. आणि ते अणुपेक्षाही सूक्ष्म आहे. कारण आपण किती मोठं शरीर आहे आणि मुंग्याचं किती लहान शरीर आहे, पण तिथेही ते जीव म्हणून आहे. म्हणून काय, ते अणुपेक्षाही सूक्ष्म आहे आणि ते सर्व गोष्टीचे पालन करत आहे. ते आपण बघितलं आहे. आणि सर्व भौतिकचे कल्पनाचा अतीत असणारे आहे. ते अचिंत्याने नित्य पुरुष आणि या रूपामध्ये ध्यान केलं पाहिजे. इथे आपण त्यांचा रूप बघितलं. आणि परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. तर आपण बघतात की सूर्याचा तेज किती आहे, तसंच भगवंता जो परमपुरुष आहे त्यांचाही खूप तेज त्यांचा रूप जो आहे तो खूप तेजस्वी आहे. आणि ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहे. भौतिक प्रकृतीमध्ये काय आपले हे तीन प्रकृती भौतिक गुण आहे, त्याच्या पलीकडे त्यांचाही दिव्य रूप आहे. आपण अभ्यासही केलेलं आहे की आपला जो शरीर आहे तो पंचमहाभूत आणि मन बुद्धी आणि अहंकार मध्ये ला बनलेला आहे. पण भगवंताचा जो शरीर आहे तो दिव्य आहे. कारण ते भौतिक सृष्टीमध्ये इथे येत बांधले जात नाही. म्हणून त्यांचा स्वरूप जो आहे तो दिव्य आहे. हरे कृष्ण माता. कृष्ण 8.15 मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम नाम नाप्नुवन्ति महात्मानस संसिद्धं परमागतः. हरे कृष्ण माताजी वाचा. हरे कृष्ण. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहेत ते कधीही या तत्परत्या जगात परत येत नाही जे दुःखांनी भरलेले आहे. कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माता. तर इथे भगवंताने हे आपल्याला सांगण्याचा प्रयत्न की जेव्हा त्यांना प्राप्त झाल्यानंतर हे महानात्मा जे भक्तीमध्ये योग आहे ते कधी या तात्पुरत्या जगात परत येत नाही. आपण कालही मी तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे की आपण कितीही सकाम कर्म केलं, आपण खूप दान पुण्य केलं, तर आपण जास्तीत जास्त आपण कुठे जाऊ शकतात, स्वर्ग लोक मध्ये. त्याच्यावरती एक ब्रह्मलोक आहे. पण आपण ब्रह्माचाही जीवन बघितलं आहे. कारण तोही त्यांचंही एक आयुष्य असतं. तर आपण स्वर्गलोक की ब्रह्मलोक मध्ये पण गेलो ना, तर आपण जेव्हा आपलं पुण्य जे कर्म आहे ते जेव्हा आपलं संपलं तेव्हा आपण परत पृथ्वीवरती येतात. पृथ्वीवरती आपण कसं येतात, तर आपण एका पावसामुळे आपण परत हा पृथ्वीवरती येतात. तर इथे आपण उदाहरण मध्ये व्हिडिओ मध्ये बघू शकतात. आपण जर वेगवेगळ्या उडी मारायचा प्रयत्न केला तर आपण तिथे आपण आपण तिकडे जाऊ शकणार नाही. पण जर आपण भगवंताचा आपण जर शरणाला गेलो तर तिथे एक दार आपण बघू शकतो. ते दार उघड करून आपण तिकडनं निघू शकतात. कारण जे मृत्यू लोक आहे तिथे इथे फक्त दुःखच आहे. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी तुम्हाला कुठे कुठल्याही गोष्टीवरती सुख लागणार नाही असं या श्लोकामध्ये भगवंत आपल्याला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचा हलका माताजी वाचा. 8.16 भौतिक जगातील सर्वोच्च ग्रहापासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणे आहेत. जिथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा जो माझ्या निवासस्थानी
पोचतो तो पुन्हा जन्म घेत नाही. नरक फक्त वेदना आहे. हरे कृष्णा प्रभूजी, हरे कृष्णा माताजी. जसं मी तुम्हाला सांगितलं की ही भौतिक जगत आहे, जे त्रिकोणी मायामध्ये आपण जे बांधलं जातो, तिथे फक्त दुःखच आहे. तुम्ही कितीही चांगलं काम केलं, तुम्ही कुठल्या कोणाचं आपल्या जे नातेवाईक त्यांना कितीही चांगलं काम केलं, तरीही कुठेतरी त्यांना कमी पडणारच आहे. म्हणून ते दुःखी होणार आणि ते आपल्याला सांगणार आहे की तुम्ही आपण जर 100 चांगलं काम केलं, पण आपण जर एकच कुठेतरी वाईट काम केलं, तर ते आयुष्यभर आपल्याला जे एक आपण जे वाईट काम केलं असतात त्याचंही त्याला स्मरण असतात. म्हणून ते आपल्याला त्याच गोष्टीचं आपल्याला आपल्याला परत परत सांगताना आपल्याला ते दुःख देतात. म्हणून या ह्या जो भौतिक जगत जे आहे ते काय आहे, तर दुःखालय आहे. इथे जन्म मृत्यूचा चक्र चालूच असतं, पण जो कोण भगवंताला जाणून घेतो आणि जो गोलोक वृंदामध्ये जातो, तिथे तो इकडे परत येत नाही. कारण तिथे त्रिगुणी माया नाही, तिथे शाश्वत धाम आहे, भगवंताचं शाश्वत धाम आहे. आणि जो भगवंत शाश्वत धाममध्ये जातो तो इकडे परत येऊ शकत नाही, असं भगवंत या श्लोकामध्ये आपल्याला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. हरे कृष्ण माताजी, हे फक्त वाचून घ्या माताजी. हरे कृष्णा. 8.17.19. मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा एक दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युगे एकत्र केली जातात आणि त्याच्या रात्रीची कालावधी देखील असाच आहे. जेव्हा ब्रह्माचा दिवस प्रगट होतो तेव्हाही जीवसृष्टी अस्तित्वात येते आणि ब्रह्माच्या रात्रीच्या आगमनाने ते सर्व नष्ट होतात. पुन्हा पुन्हा तो दिवस येतो आणि हा प्राणी यजमान सक्रिय असतो आणि हे पार्थ पुन्हा रात्र घडते आणि तो असह्यपणे विरघळतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माता. तर आपण चौथ्या अध्यायामध्ये जेव्हा आपण भगवद्गीताचा जेव्हा आपण इतिहास बघितला, तेव्हा आपण हे सर्व गोष्टी आपण बघितलं की जीवाचा जेव्हा ब्रह्माचा दिवस होतो तेव्हा हे सर्व जे भौतिक जगत आहे ते सक्रिय होतात, आणि जेव्हा ब्रह्माची रात्री होते ते असह्यपणे ते विरघळतात, असं आपणही त्या चौथ्या अध्यायामध्ये अभ्यास केला आहे. हेच इथे परत दिलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अलका माताजी वाचताय. हा हरे कृष्ण. 8.20. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे जी या व्यक्त आणि अव्यक्तकडे अव्यक्त जड पदार्थाच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. ते इथे आपण परत हे समजून घ्या, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण कितीही चांगलं काम केलं, आपण पुण्य काम केलं, तर आपण जास्त जास्त आपण स्वर्गलोक मध्ये जा. आणखीन जर आपण पुण्य काम केलं तर आपण ब्रह्मलोक. आणि ब्रह्म तुम्हाला सर्वांना माहित असेल की ब्रह्म हे भगवान श्रीकृष्णाच्या नाभीहून आलेले आहे. तर त्यांचं ते ब्रह्म एक पोस्ट आहे, तर हे कोणी भगवंताने दिलेले आहे. कारण सृष्टीचे जेव्हा निर्माती करायचे असतात तेव्हा ब्रह्म हे निर्माता आहे. तर त्या तिथेही ब्रह्माचाही जेव्हा आयुष्य पूर्ण होतं तर त्यांचेही मृत्यू होतात. पण त्याच्या पलीकडेही भगवंत हे सांगायचं आपल्याला प्रयत्न करतात की ह्या ब्रह्मलोकाच्या पलीकडेही एक सृष्टी आहे जिथे प्रलय होत नाही. आणि ते कुठलं आहे, तर हे भगवंताचं शाश्वत धाम हे गोलक वृंदावन आहे, असं या श्लोकामध्ये भगवंत आपल्याला सांगायचा प्रयत्न केलेला आहे. हे गोलका चार्ट आहे. आता तर आपल्याकडे वेळ नाही, पण आपण 12व्या नाही तर 15व्या अध्यायामध्ये थोड्या थोडक्यात आपण नंतर अभ्यास करूया हे काय आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मुकुंद माला स्तोत्र. कृष्ण त्वडिता पद पंकजा पंजरातम अदैव मी विशतु मानस राजहंसः प्राण प्रयाण समये कफवात पित्ते कंठवरोधन विद्धो स्मरण कुटसते. हे कृष्णा, ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलाच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो त्याचप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुझ्या कमळाच्या फुलासारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी द्या. जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक विनोद वायू पित्त आणि कफ
यांच्या क्रियेने अंकुंचन पावतो तेव्हा मी तुझे स्मरण कसे करू शकतो? शकेल हरे कृष्ण। हरे कृष्ण माताजी। तर असंच आपण आज आज आपण जे अध्याय मध्ये आपण बघतो की भगवंत आपल्याला मृत्यूच्या वेळी आपण काय करायचं, तर इथे महाराज कुलक्षेत्राने कुलशेखराने हेच सांगायचा प्रयत्न केला की हे भगवंत हे कृष्ण ज्याप्रमाणे राक्षस कमळाचा फुलाचा ठेवाचा चक्रव्यूह प्रवेश करतो, त्याचप्रमाणे माझ्या मनातले त्वरित तुझ्या कमळाच्या फुलासारखा चरणार अर्पण करण्याची परवानगी दे। कारण जेव्हा माझा शेवटचा श्वास असतो तेव्हा काय होणार, तर त्यांचा जो घसा असतात शारीरिक जो विनोद आहे त्याच्यात वायुपित आणि कफ होणार, म्हणून तो ते काही बोलू शकणार नाही। आपण मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की जेव्हा आपल्याची मृत्यू वेळ येते तेव्हा हजार ही विषय असते ते आपल्याला अशी पीडा होतात, तर त्यावेळी आपला जो मन आहे तो एकदम अशांत असतो, एकदम स्खळीत असतो, त्यावेळी भगवंताचं स्मरण करणं खूप कठीण आहे। म्हणून इथे भगवंत इथे राजा कुलशेखरा त्यांना सांगतात की जेव्हा माझं मन चांगलं आहे माझी शरीर चांगलं आहे तेव्हा तू मला मृत्यू दे, तर मी तुझा जे चर्मकमळ आहे तिथे ती तिथे मी येऊ शकतो, असा या प्रार्थनेचा सार आहे या प्रार्थना, असं आपण शिकून घेऊया। हरे कृष्ण माताजी। हरे कृष्ण। 8.28 वेदेषु यज्ञेषु तपसु चैव दानेषु यत् पुण्य फलं प्रदिष्टम् अत्तेति तत् सर्वमिदं विदित्वा योगी परम स्थान मुपेत्ति चाध्यम्। जो मनुष्य भक्ति मार्गाचा स्वीकार करतो वेद्याध्ययन तपस्या दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते व त्या फलापासून वंचित होत नाही, केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते। हरे कृष्ण। हरे कृष्ण माता। इथे भगवंतांनी हेच सांगायचं प्रयत्न, जो मनुष्य भक्ती मार्गावर स्वीकार करतो तो वेद्यान करतो, नंतर तो तपस्या करतो, दान करतो जसं मी तुम्हाला, किंवा दार्शनिक तथा सकाम सकाम कर्म म्हणजे जे वेगवेगळे काम करतात, जे इच्छा असते काम केल्यावरती ज्याला फळाची इच्छा असते ते सकाम करणं करतात, त्यांना जे फल प्राप्त त्या फलापासून वंचित होत नाही, पण केवळ जेव्हा भक्तीपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होत नाही, अखेरीस त्याला जो परम शाश्वत धाम म्हणजे गोलका वृंद आहे तो त्याला प्राप्ती होतो, असं या श्लोकामध्ये भगवंतांनी आपल्याला सांगायचा प्रयत्न केला। तर आपण नेहमी काय करायचं, तर फक्त जे काय पण आपण काम करतात कृती करतात कर्म करतात कर्मयोग करायचा आणि फक्त भक्तीपूर्णच सेवा केली तर आपण त्याचा परम आणि शाश्वत धाम गोलका वृंद प्राप्त करू शकतो, हा या श्लोकामध्ये आपल्याला भगवंतांनी सांगायचा प्रयत्न केलेला आहे। आपण कितीही अध्ययन केलं तपस्या की दान केलं पण जोपर्यंत आपण भक्तीपूर्ण त्यांची सेवा करत नाही तोपर्यंत आपण त्यांचं जे परमधाम आहे तिथे पोहोचू शकत नाही, असा या श्लोकाचा तात्पर्य आपण समजून घेऊया। इथेच आपला आज 8वा अध्याय इथे पूर्ण होतो।